सीआरपीएफ कर्मचाऱ्याने आपल्याच मुलावर फायरिंग केल्याची घटना ओमसाईनगर माळगीनगर येथे घडली आहे. माणिक पुंडलिकराव इंगळे 68 वर्ष यांनी त्याचा मुलगा नितीन माणिक इंगळे 40 वर्षाच्या वर 12 बुलेटच्या रायफलने गोळीबार केला. नितीनच्या पायात गोळी लागल्याने तो गंभीर जखमी झाला. या घटनेची माहिती तात्काळ अजनी पोलिसांना देण्यात आली. नितीन माणिक इंगळे या पीडित तरुणाला तातडीने जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. पुढील तपासासाठी आरोपी माणिक पुंडलिकराव इंगळे याला ताब्यात घेण्यात आला आहे. या घटनेत वापरलेली बंदूक 12 बुलेटची रायफल जप्त करण्यात आली. गोळीबारामागील हेतू अद्याप कळू शकलेला नाही आणि ही घटना कशामुळे घडली याचा तपास अजनी पोलीस करीत आहेत.